निसर्गरम्य हे साळगाव गाव आणि या गावामध्ये श्रीदेवी माऊली तातेरीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं आज 5वा दिवस आणि या दिवशी परमेश्वराचं हरिभजन व्हावं, मायबाप भजन रसिकांचं मनोरंजन व्हावं या हेतून आज चिरंजीव भाईसाचा हा जंगी सामना आयोजित केला आणि त्यानिमित्त आपण 3 बुवांची या ठिकाणी निवड केली। त्यामध्ये मी स्वतः बुवा वैभव गोविंद सावंत, राहणार पिंगुळी शेतकरवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। आज आम्हाला पखवाजन करतायत सिंधुदुर्गातील नामवंत पखवाजक आमचे परममित्र, आमचे गुरुबंधू निखिलजी पावसकर। त्याचप्रमाणे आज आम्हाला तबलावादन करतायत सिंधुदुर्गातील नामवंत तबलावादक रुपेश गावडे। त्याचप्रमाणे आमच्या बाजूला बसले आहेत ते म्हणजे बुवा महाराष्ट्रातील नामवंत भजनी कलाकार सुप्रसिद्ध स्वप्नीलजी केसरी बुवा यांचे शिष्य सन्माननीय बुवा दयाजी भिडी आज त्यांना पखवाजन करतायत। सिंधुदुर्गातील तरुण कडवदार एक उभे जोडी शिवाजी मित्र चिन्मय माधव आणि गौरव पाटकर दोघांसाठी दोघांना काळा वाजवा। त्याचप्रमाणे तिसरे नंबर खाली बसलेले बुवा कासारे गावची शान आणि आपल्या सिंधुदुर्गाचा मान असे सन्माननीय भजन सम्राट उदयजी पाटकर आज त्यांना पखवाजन करतायत। सिंधुदुर्गातील नामवंत पखवाजक संजयजी पवार आणि तबलासाज करतायत सिंधुदुर्गातील नामवंत तबलावादक अथर्व निरुळकर। तरी आज आम्हाला या ठिकाणी तिन्ही मुलांना आमंत्रित करून परमेश्वराचं हरिभजन, मायबाप भजन रसिकांचं मनोरंजन, देवी माऊली तातेरी देवीची उपासना करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल या ठिकाणी श्रीदेवी माऊली तातेरी पंचायत देवता काळगाव ग्रामस्थ मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो। त्याचप्रमाणे आम्हाला ज्यांनी भजनकारीसाठी संपर्क केला ते म्हणजे या गावचे तडफदार सरपंच सन्माननीय उमेश धुरी साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो। त्याचप्रमाणे त्यांच्या सर्व सहकार्यांसाठी पूर्ण ग्रामस्थांचे आभार मानतो। रंगदिनाचा भावदेवतेला विनम्र अभिवादन करून माझे ग्रामदैवत सर्वसामान्य स्वामी हो श्रीदेवी माऊली तातेरीचा आशीर्वाद घेऊन माझ्या आईवडिलांचा नमस्कार करून माझ्या गुरुदेवांचा नमस्कार
परे ग परे सा आ विघ्न विनाशक भुज पालक विघ्न विनाशक भुज पालक दुरित योगेश्वराचे होय असा कवी वाल्मिकी सारिका मान्य ऐसा